पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार आणि माजी कॅबिनेट मंत्री महादेव जानकर आले होते. यावेळी त्यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करत आदरांजली वाहिली आहे. महादेव जानकर अभिवादन करण्यासाठी आले असता पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. घटना लिहून अखंड भारताला एका धाग्यात बांधण्याचं काम बाबासाहेबांनी केलं आहे असे गौरवोद्गार महादेव जानकर यांनी काढले. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे सरकारनं चैत्यभूमीवर गर्दी न करण्याचं आवाहन केलं होतं ते योग्य होतं असंही जानकर म्हणाले. आज खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या विचारांवर चालण्याची गरज आहे असं मत देखील जानकर यांनी मांडलं आहे. आज महामानवाचा चौथी प्रवास त्याच्याबद्दल मी अभिवादन करण्यासाठी आलो. ब्युरो रिपोर्ट, स्टार महाराष्ट्र न्यूज, पिंपरी चिंचवड.